आईच कशा ककडी गोंधळ झालो तुझं. हां चल पटाकन उभे राहू, चल एवढं टाईम नाही माझ्याकडे. हां ए होय ह्याच्यात बघ पुळग्या. असं काय मान आजची काय करतं. हां असं बघ असा. आता कॅमेऱ्यात बघ पण. हां बस माका नाही जमत. पुण्य आता काय करीत मी काय नाही. धाड टाकूया डायरेक्ट. ईडीवाले कसे धाड टाकतात तसं म्हटलं डायरेक्ट धाड. काय काय मिळत त्याचं कळणार नाही ना. ईडी कोणाकडे कोणाक लावूची होती. सकाळच्या काय ईडी लावू ईडी लावू केली. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवकर आपले आज सकाळी स्वागत करतो. कारण की आता सकाळचे 7 वाजले आहेत. म्हणजे 7 वाजून 5 मिनटं वगैरे झाली असतील. आज जरा लवकरच उठलो आहे कारण की आज आपला मुंबईला जायचा दिवस आहे. साक्षी बघा पहिल्यांदा तुमका दिसता बऱ्याच दिवसांनी कॉलेजकडे जाताना. रोज एवढ्या टायमात झोपलेला असतं. काल गेलेलं. हां तर आज आपला मुंबईला जायचा दिवस आहे म्हणून बोललो आज जरा लवकर उठूया. म्हणून 6 वाजता उठलो आहे. मुद्दामहून थोडं लवकर उठलो आहे कारण की सकाळचं फिरायला मिळालं नव्हतं 3-4 दिवस. आणि आज जायचं म्हटल्यावर नंतर पुन्हा कधी यायला मिळणार माहीत नाही. अजून सूर्य तितकासा वर आला नाही आहे त्यामुळे फोटो काढायला अजून सुरुवात केली नाही आहे. आता थोड्या वेळाने फोटो काढायला घ्यायचे आहेत आणि नंतर मग आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची आहे. आज शेवटचा दिवस म्हटल्यावर जरा पटापट सगळे जे आपले उरलेले व्हिडिओ आहेत ते पूर्ण करायचं आहे. हे दरवेळेचं असतं, ठरवून येतो बरेच व्हिडिओ करायचे आहेत आणि सुरुवातीला काय होत नाही, कंटाळा येतो. आणि मग निघण्याच्या आदल्या दिवशी किंवा निघण्याच्या दिवशी आम्ही सकाळपासून सुरुवात करतो. बाबू पण आज लवकर उठला आहे. एका ठिकाणी जायचं आहे, अजून तुम्ही कन्फर्म नाही आहे म्हणून सांगत नाही आहे, बघू. चला आता मी तोपर्यंत फोटो काढतो. आणि हे आपले सगळे गावातले निसर्गाचे फोटो बघायचे असतील तर माझ्या इंस्टा ID फॉलो करा, मी खाली देतो. आणि आपल्या व्हिडिओ मागचे जे BTS असतात ते बघायचे असतील म्हणजे ते आम्ही रील म्हणून टाकतो इंस्टाग्रामवर, ते बघायचे असतील तर आमच्या कलर्स ऑफ कोकणच्या इंस्टा हँडलला फॉलो करा. ही आपली भाजी बाबूने लावलेली बऱ्यापैकी वर आली. आता काय हो थंडी लागतं. कितीचं कॉलेज माझा 8:25. बाकीची पोरं खायत तरी मी उन्हात थांबते पप्पांसोबत. उन्हात थांबतं ऊब घेतं. हां तर आज बऱ्याच दिवसांनी थंडी पण पडली आहे. मी गेले 2-4 दिवस बघतो आहे. 2-4 दिवस म्हणजे आधी पण आलेलो तेव्हा पण थंडी नव्हती बिलकुल. आणि आता 2-4 दिवसात पण नव्हती. पण आज बऱ्यापैकी थंडी आहे. 6 वाजता उठल्यामुळे पटकन कळालं. आता थोडी कमी झाली आहे पण आहे बऱ्यापैकी थंडी. इथे पण भाजी लावलेली आहे महिषा दादा. कैची आहे, मुळ्याची आहे, फ्लॉवर आहे आणि लाल माठ आणि बऱ्याच काय काय टोमॅटो वगैरे आहेत. मागच्या व्हिडिओतून बघत असत तो पेरत होतो. आता इली आहे ती थोडी थोडी वर. चला बघा सगळेच स्वेटर घालून फिरत आहेत. काय हो थंडी लागता पडली आज पडली आहे ना. हां आज थंडी जरा पडली आहे. चला सगळीकडे फेरपटका मारूया. काय चाललंय तर जरा उंडगो आत्ताशी उठतात की सगळी. काय मागच्या व्हिडिओत सगळं हिरवगार बघितलेलं शेत आता असं झालं आहे कारण की सगळ्यांचा भात कापून झालेला आहे. फिरता फिरता पूनमकडे आलो आहे सकाळीच. बरेच दिवस सकाळचं आलो नव्हतो, संध्याकाळचं यायचो. आज सकाळीच आलो आहे. बघूया काय चालू आहे ते. कार्यक्रम जोरात काय म्हणतात कार्यक्रम जोरात कार्यक्रम जोरात ये.
ये माका वाटलं भिड्यावरचा काय हा? झालं ते करून ह्या वेगळा. हे वेगळं. काय नवीन भांडा आणलेला होता बघ. हा हा हा. चाय बी अरे ये. नाही बाबू वाट बघता. अरे ये. अबो कॉल केलो. येऊ? दी चाय दे. ह्या काय नाश्ता काय तू मस्त बघ. खय घेऊन चाललो? कुठे भरून ठेवलंय ते, कुठे घेऊन जाणार? मग वाटलं वर घेऊन चाललो साड्यावर. काय? साड्या घेऊन चाललो पण एक. मग घरातल्यांसाठी जा. बघितलं पहिलं ट्राय करून. मग आज तू साड्यावर जाणार नाही हो? जायचं मग आज नाश्ता नाही तुझ्याकडनं? मग आज काय हा? त्यांच्याकडून जेवण खाणार आहात. मग नाश्ता कोणाकडनं? त्यांच्याकडून येतोय तू. आज मी जाणार. पुष्पा काय पुष्पा हा इथे रस्ता देवपूजा करी. रस्त्यात हा? अरे वा क्या बात आहे. पहिल्यांदा मला दिसतंच देवपूजा करताना ते. वा वा चांगला बरा. लोक पण आज कमेंट करतील वा पुष्पा रोज गाई घालताना दिसता, आज देवपूजा करताना दिसता. दिसत नाहीस तू काळोखात जरा. हां दिसा कोय असं बघ ह्यासाठी. हां आता बरोबर. थांब एक फोटो काढतो तुझं. ये बाहेर आहे तुळशीजवळ ये. डोंगळे गेले सकाळीच कशा ककडी. म्हणजे सकाळी सकाळी यायचं नाही. हां सकाळी सकाळी आम्ही यायचं नाही की मग आता माझं गोंधळ गोंधळ झालं तुझं. हां चल पटाकन उभे राहू. चल एवढं टाईम नाही माझ्याकडे. हां हां बस. असं बघ तुळस दिसा कोई फक्त तू तो खा बस. होय याच्यात बघ पुढे. असं काय मान आजची काय करतं. हां असं बघ असा. आता कॅमेऱ्यात बघ पण. हां बस माका नाही जमत. एरवी सांगतो माझी याची गोल्ड घाल त्याच्या चल झाला. आणि मेनू बिनू तो सांगितलं नाही पण तू. आमका नाही माहिती का सोमडीत असता तुझा. डॅडीच असतो. होय होय काय नाही देऊ तुला शानी दी एक पटाक्कन दी पण माका जावचा. बाबलो होतोय आज सकाळी उठलो एक तर. कोण उठला तू? बाबलो नाहीतर हवा आमचा मेन प्रोग्राम. तू कधीपासून जाता? पाणी भरूचं काम पंकजकडे दिलेला की नाही ते शिकत शिकता. असं शिपाचं लागता. झाला शिकवण. गळू नको साधारण लाव. मका वाटलं पाईप बी बाकी काय पंप लावलेलं. चला पुण्याकडे गेल्यावर नाश्त्याची सोय झाली. काय आला या पांढऱ्या कलरची आवडत नाही. मग का वेगळं कळत नाही म्हणता आता वेगळा करून दाखव. हां ए उठ उठ उठ. अरे उठ. मग का वेगळा त्याचा वेगळा दाखवतो. पुष्पा काय हा वेगळा. पुष्पा कशा पुष्पाने काय लावला नंतर. चल चल हान लवकर नका उशीर होता. काहीतरी पुष्पा खय चाललो दुटीवर. हा गो दुटीवर चाललो. चल मग मी पण चालतंय. बाबू गेलो बाय असं. बाय ए चल बाय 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 बाय. थंडी ए चल बाबू पुचूक नाही जाऊचं जरा बाहेर. हां बाय बाय काय. हां तर फिरता फिरता पुण्याकडे येईल आहे आणि नाश्त्याची आपली सोय झाली. आंबोळी आणि इडली गेलेल्या खालं आहे. तर चाललं आहे घराकडे. बाबलो थाई वाट बघता कधीपासून ते का माहीत नाही हे काय प्रोग्राम चालू होतं तो.
आता त्याका कळात तेव्हा त्याची रिॲक्शन बघा. हा बाबलो सकाळपासून कॉल करता कारण की आमका एका ठिकाणी जाऊचा व्हिडिओ करूक म्हणून. आज काय ढोरा सोडूचो प्रोग्राम नाही आहे त्याचो, त्यामुळे का टाईम हा. बाबू गया गेलो गो. खंय गेलो? माका काय माहिती तू तकडे गावकरवाडीत गेलो असतो फोन ला. खाली गेलो खाली कसा गेलो? पाणी अरे बाबा शे. ए दिवसात किती वेळा पाणी येतं हा? म्हणजे कल दिलं, परवा दिलं, आज पण येतं. नाही लावलेलं काल काही लावलेलं पुणग्यान कॉल केला की नाही? ना सगळं तकडे मोठं बेता झाड टाकलंय मी डायरेक्ट. कसलं देतं गावण्यांचं. आंबोळी इडली. आता काय करीत नाही काय नाही. अरे. माहिती आहे का? एवढ्या लेट कसं रे? आणि काय हे ड्रेस कसे तुझे नवीन? हे आता काय हो साक्षी ड्रेस घालून गेला कॉलेजचो. पार्टी हा. माहिती आहे म्हणता. पुण्य आता काय करीत नाही काय नाही. मस्त नाश्ता करून येलोय मी. तू तकडे गेलो आता मका सांगायचं नाही. मी मगाशी नाही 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 नाही. हां. अरे असं फिरत फिरत आबाच्याकडनं तकडनं गेलं, मग म्हणलं जाऊन येऊया, धाड टाकूया डायरेक्ट. ईडीवाले कसे धाड टाकतात तसं म्हटलं डायरेक्ट धाड. काय काय मिळत त्याचं कळणार नाही ना. इडी कोणाक लावूची होती सकाळच्या काय इडी लावू ईडी लावू केली. चल आता एवढं तरी भिजवतो. आता म्हणजे तुझा टाइम मगाशी 8 वाजता मी वाट बघून तयार होतोय. बघले अकडे तकडे बघले, अकडे गौऱ्या बिवऱ्या विचारले खै रे गेलो. बरोबर म्हणता खै गेलो अकडे म्हटलं चला या तो पुण्य गिडी लावू गेलो. आता नंदनचा काहीतरी ह्या चालू आहे पदार्थ. म्हणजे नंदन का काय वेगळा काहीतरी भया. टोमॅटो वगैरे कांदा वगैरे टाकतो असतात. तेव्हाच तू रात्री खसखस एका इथे बिड्या काय हो शूटिंग करा. हा म्हशी बिशी काय सोडत नाही आता? सोडलेला शूटिंग सोडलेली असते बाबा. गळ्यात त्या मशीनच्या ना GPS टाकू गयो. मोबाईलवर कळत खय गेली आधी. काही गेली होती म्हणजे टाकूतच लागणार आहे. कर काहीतरी माझी आपली ढोरा बिरा कळक होई सकाळी. तुझी डोरा खय एवढी पळत जात बाबा हा चालती की कामाकच लावणार होती तैसून मी नाही आणतो इथे. जाऊया चल. झाला.